नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। नितेश राणेंसह दोघे निर्दोष, संतोष परब हल्ला प्रकरण, केबल चोरी रॅकेटमधील एक जेरबंद आणि आत्महत्या प्रकरणी गुन्हे दाखल। आता पाहूया सविस्तर बातम्या। माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या स्थानिक विकास निधीतून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय इथं रुग्ण कल्याण नियामक समिती सदस्य आमदार प्रतिनिधी देव्या सूर्याजी यांच्या माध्यमातून विहीर मंजूर करण्यात आली होती। या कामाचा शुभारंभ शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून उपस्थितांचं स्वागत करण्यात आलं। जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या हस्ते श्रीफळ फोडून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला। यावेळी परब म्हणाले, दीपक केसरकर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामे होतात, मात्र ते कधी त्याची प्रसिद्धी करत किंवा श्रेय घेत नाहीत। सावंतवाडीतील विकास काम हे फक्त दीपक केसरकरच करू शकतात असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय। तर उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून दीपक केसरकर आणि देव्या सूर्याजी यांचे आभार मानण्यात आले। या विंधन विहिरीमुळे उन्हाळ्यात रुग्णालयात होणारी पाण्याची गैरसोय दूर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय। यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, रुग्ण कल्याण समितीचे सदस्य देव्या सूर्याजी, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, माजी नगरसेविका अनारुजुन लोबो, शहर प्रमुख खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, भारती मोरे, डॉक्टर पांडुरंग वजराटकर, डॉक्टर निखिल अवधूत, प्रेमानंद देसाई, अजय गोंदावळे, परीक्षित मांजरेकर, मेहर पडते, प्रथमेश प्रभू, अर्चित पोकळे, गौतम माठेकर, पंकज बिद्रे, शुभम बिद्रे, शुभम सावंत, गौतम सावंत, वसंत सावंत, मंदार सावंत, ज्ञानेश्वर पाटकर, राकेश पवार आदींसह उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर, परिचारिका, अधिकारी, कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते। आज जी गरज होती सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात सन्माननीय केसरकर साहेबांनी पुरी केलेली आहे। त्यामुळे केसरकर साहेबांचे मनापासून आम्ही आभार मानतो। प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीला केसरकर साहेब या मतदारसंघात उपयोगाला पडतात। जनतेने सुद्धा केसरकरांच्या मागे 100% उभं राहिलं पाहिजे आणि निश्चितपणे येणाऱ्या कालावधीत येणाऱ्या निवडणुकामध्ये ही जनता निश्चितपणे केसरकरांच्या मागे राहील आणि जे जे आपले विकास कामे आहेत निश्चितपणे करून घेईल। या प्रसंगी एक का बोलतो, परंतु कुठेही जावं केसरकर साहेबांना एवढं काम या आमच्या जिल्ह्यात कुठच्याही मतदारसंघात होत नाही, पण त्याचा मोठेपणा किंवा उद्घाटन करायला केसरकर साहेब कधी येत नाही। ते आपल्या कार्यकर्त्यांना सांगतात की तुम्ही करा, पण याचा फायदा अनेक लोक घेतात, म्हणून मला मुद्दाम बोलावं लागलं। डॉक्टर तुमच्या पुढे बोलण्याचा विषय नाही, पण ते जनतेपर्यंत पोहोचावं। या 2 लाखाची इंजिनिअरिंग दिलेली आहे, जेणेकरून हॉस्पिटलचा पाणी पुरवठा व्यवस्थित होत नव्हतं, या माध्यमातून होईल। जे रुग्णांचे हाल होत आहेत पाण्यासाठी ते आज संपूर्ण दोडामार्ग साटेली भडशी येथील श्री परमपूज्य सद्गुरू समर्थ राऊळ महाराज स्मारक मंदिराचा 9वा वर्धापन दिन सोहळा सोमवारी असंख्य भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला। गोवा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असंख्य भाविकांनी या सोहळ्याला उपस्थिती लावून सद्गुरूंच्या आशीर्वादाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला। कार्यक्रमाची सुरुवात पहाटे काकड आरती आणि अभिषेकाने झाली। दिवसभर विविध भजन मंडळांची सुश्राव्य भजनं झाली। यामध्ये भवानी सातेरी, धारेश्वर सातेरी महिला भजन मंडळ, खानियाळे आणि सातेरी केळबाई महिला भजन मंडळ दोडामार्ग यांचा सहभाग होता। दुपारी महाआरतीनंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला। सायंकाळी भाऊ नाईक यांचं कीर्तन आणि श्री सातेरी लोककला मंच महिला ग्रुप तळेखोल यांचे समई नृत्याचा कार्यक्रम पार पडला। रात्री पालखी मिरवणूक सोहळा आणि कुडासे येथील माजी विद्यार्थी संघाचा गरुड झेप हा ऐतिहासिक नाट्यप्रयोग आकर्षण ठरणार आहे। दैनिक कोकणसाच्या विशेष पुरवणीचं यावेळी प्रकाशन करण्यात आलं। यावेळी कार्याध्यक्ष विठोबा राऊळ, उपकार्याध्यक्ष दशरथ राऊळ, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर,
अभिजित मापसेकर, दादा देसाई, चंदू मळीक, नीलकंठ परब, महेश धुरी, तुळशीदास नाईक, उमा टोपले, वंदन टोपले, विनायक प्रभू आदी मान्यवर उपस्थित होते. कोकणातील रूढी परंपरांचं दर्शन घडवणारा वार्षिक जत्रोत्सव सिंधुदुर्ग जिल्ह्यात भागवत एकादशीपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरू झालाय. प्रत्येक गावातील ग्रामदेवतेच्या मंदिरात हा उत्सव साजरा होत असला तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या जत्रोत्सवाची सुरुवात कुडाळ तालुक्यातील आवळेगाव येथील श्रीदेव नारायण मंदिर या जत्रेपासून 3 नोव्हेंबर पासून सुरुवात झाली. तर कोकणात दिवाळीची सांगता होताच या पारंपरिक जत्रोत्सवांना सुरुवात होते. कार्तिक महिन्यातील भागवत एकादशीला आवळेगाव येथील श्रीदेव नारायण मंदिरात हा सोहळा पार पडला. पहिला आधी आवळेगाव म्हणजे अव्वलगाव. अव्वलगाव म्हणजे ते प्रोनाऊन्सेशन म्हणजे इंग्लिश म्हणजे आपल्या संस्थान काळात ते ब्रिटिश लोक होते ते प्रोनाऊन्सेशन आवलेगाव झालं. आवळेगावचं आवळेगाव पण हे ॲक्च्युली ते अव्वलगाव आहे. आणि त्यावेळी संस्थान काळापासून कारण आवळेगावात पहिल्यांदा पोल्युशन आउटपोस्ट PSC सगळे पहिल्यांदा आवळेगावातच होतं. कारण संस्थान काळाचे सगळे राजे आपल्या शिवरामराजांचे वंशज इथे चव्हाट्यावरती येऊन न्याय निवाडा पंचवर्षीतल्या दशवर्षात सगळ्यांचा न्याय निवाडा इथे येऊन करायचे. त्याच्यापासून ही प्रथा झाली की आवळेगावचं सुरुवात करूया आणि आवळेगावमध्ये पहिली जत्रा नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जत्रा सुरू होतात. देवस्थानाची काय खासियत? आमचं देवस्थान हे जवळजवळ 300-350 वर्षापूर्वीचं देवस्थान आमचं देवस्थान लिंगरवळा देवस्थान पण सगळे कार्यक्रम हे नारायण मंदिर आणि संपूर्ण भारत देशात ब्रह्मा विष्णू महेशचे एकत्र मूर्ती हे आवळेगाव नारायण मंदिरमध्ये आहेत. आणि आमचं सगळं देवस्थान वरती लिंग मंदिर आहे, रवनाथ मंदिर आहे, मराठी मंदिर आहे, सगळी मंदिरं आमची तिकडे वरती आहेत. पण संपूर्ण हे सगळे कार्यक्रम हरिनाम सप्ताह काय जेवढे कार्यक्रम आहे कारण हे सेंटर पॉईंट पडलं आहे. आमचं संपूर्ण आवळेगावचं सेंटर पॉईंट हा नारायण मंदिर आहे आणि नारायण सगळे कार्यक्रम नारायण मंदिरमध्ये होतात. 18/12/2021 कणकवलीमध्ये संतोष मनोहर परब या एका कार्यकर्त्यावरती हल्ला झाला होता. त्या संदर्भात कणकवली पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला होता. 307 120/34 याप्रमाणे हा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी तपास करून आरोपींच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केली होती आणि यामध्ये श्री नितेश राणे आरोपी नंबर 1 होते, संदेश उर्फ गोट्या सावंत आरोपी नंबर 2 आणि आरोपी नंबर 4 श्री राकेश प्रल्हाद परब. या व्यतिरिक्त इतर आरोपी देखील त्यामध्ये आरोपी होते. परंतु हा दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या सर्वांच्या विरुद्ध पोलिसांनी जो काही पुरावा त्यांना तपासादरम्यान मिळाला होता तो या दोषारोपपत्रासोबत दाखल केलेला होता. परंतु पहिल्यापासूनच आरोपींच्या वतीने आमचं असं म्हणणं होतं की या संपूर्ण प्रकरणाशी आमचा काही संबंध नाही आणि त्यामुळे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या 3 आरोपींच्या वतीने श्री नितेश राणे, श्री परब
आणि गोट्या सावंत यांच्या वतीने आम्ही दोषमुक्तीचा अर्ज दिला होता. ते नॉर्मली एखादे ट्रायल चालते, केस चालते आणि त्यानंतर दोषी धरलं जातं किंवा निर्दोष धरलं जातं, निकाल दिला जातो. परंतु मुळातच पोलिसांनी गोळा केलेला जो काही पुरावा आहे, या पुराव्यावर आधारित आरोपी विरुद्ध दोष ठेवला जाऊ शकत नाही, दोषारोप ठेवला जाऊ शकत नाही, अशा पद्धतीची विनंती आम्ही न्यायालयाला केली होती. त्या अर्जावरती सुनावणी झाली आणि या तिन्ही आरोपींची या गुन्ह्यातून दोषमुक्तता झालेली आहे. नॉर्मली एव्हिडन्स घेतल्यानंतर, साक्षी पुरावा घेतल्यानंतर एखादी व्यक्ती दोषी आहे की निर्दोष हे ठरलं जातं. परंतु आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने जे काही नियम घालून दिलेले आहेत, ज्या काही कंडिशन्स घालून दिलेल्या आहेत, त्या कंडिशन्समध्ये जर दोषारोपपत्र आहे तसं जरी एक्सेप्ट केलं, त्याच्यामध्ये असलेली स्टेटमेंट्स, त्याच्यामध्ये असलेले जबाब आहे तसे जरी एक्सेप्ट केले, तरी देखील जर आरोपी विरुद्ध पुरावा होत नसेल तर मग त्याला दोषमुक्त करावं लागतं. आणि कणकवली पोलिसांनी जे दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं, या संपूर्ण दोषारोपपत्रामध्ये असलेले कागदपत्र, जाब किंवा इतर जे काही डॉक्युमेंट्स होते, या सगळ्या डॉक्युमेंट्सचा विचार करून 3 आरोपी नंबर 1 श्री नितेश राणे, आरोपी नंबर 2 श्री संदेश उर्फ गोट्या सावंत आणि आरोपी नंबर 4 श्री राकेश उर्फ प्रल्हाद परब, या तिघांच्याही विरुद्ध कोणताही पुरावा, त्यांच्यावरती दोष ठेवण्या किंवा दोषारोप ठेवण्या इतपत देखील पुरावा नसल्याने आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1 यांनी त्यांची दोषमुक्तता केलेली आहे. वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे आणि मांगवली येथील मोबाईल टॉवरवरील केबल आणि 2G बॉक्स चोरी प्रकरणात अखेर पोलिसांना यश मिळालंय. पुणे येथून एका तरुणाला टेम्पोसह ताब्यात घेतलं असून या रॅकेटमध्ये आणखीन काही जण सहभागी असल्याचा पोलिसांचा संशय आहे. वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे आणि मांगवली येथील मोबाईल टॉवरवरील सुमारे 50,000 रुपये किमतीच्या केबल आणि 2G BT बॉक्सची चोरी झाली होती. ही चोरी 22 सप्टेंबरला कामगारांच्या लक्षात आली. टॉवरच्या सुरक्षेची जबाबदारी असलेल्या कंपनीचे अधिकारी सुहास चव्हाण यांनी खातरजमा करून 10 ऑक्टोबरला वैभववाडी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजन पाटील, रणजित सावंत, हरीश जायभाय, किरण मेथे या पथकानं तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की एका टेम्पोतून हे साहित्य नेण्यात आलं होतं. गेल्या 2 दिवसांपासून पुणे कोंढवा परिसरात सापळा रचून प्रथमेश राजकुमार शिंदे याला टेम्पोसह पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या प्रकरणात अजून 2 ते 3 जणांचा समावेश असल्याचा पोलिसांना संशय आहे. संशयित प्रथमेशला रविवारी कणकवली न्यायालयात हजर करण्यात आलं आणि न्यायालयानं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यात एकूण 1000हून अधिक मोबाईल टॉवर आहेत. गेल्या काही महिन्यात अशा केबल आणि बॉक्स चोरीच्या अनेक घटना समोर आल्या. यामध्ये त्यांचा हात असण्याची शक्यता अधिक आहे. पोलिसांच्या कारवाईमुळे या मोठ्या केबल चोरी रॅकेटचा उलगडा होण्याची शक्यता आहे. पूर्वी टॉवर साइटवर सुरक्षा रक्षक नेमले जात होते, मात्र सध्या बहुतेक ठिकाणी ती व्यवस्था बंद झाली आहे. त्यामुळे शेकडो टॉवर रामभरोसे असल्याचं चित्र आहे. वैभववाडी पोलिसांची ही कारवाई जरी प्रशंसनीय असली तरी टॉवरवरील सुरक्षा वाढवणं आणि चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवणं ही आता दूरसंचार कंपनीची ही जबाबदारी ठरणार आहे. श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी. आज आम्ही तुम्हाला कोकणातील एका खास सोहळ्याबद्दल सांगणार आहोत. दिवाळी संपली की कोकणात वेध लागतात ते तुळशी विवाहाचे. हा केवळ एक धार्मिक विधी नसून कोकणातील जत्रा आणि लग्नसराई सुरू होण्याची महत्त्वाची चावल असते. कोकणातल्या एका ठिकाणी थोडासा आगळा वेगळा तुळशीचं लग्न पार पडलं. कोकण म्हणजे परंपरा आणि संस्कृतीचा ठेवा. तुळशी विवाह हे याच परंपरेचं प्रतीक. दरवर्षी गावकरी एकत्र येतात, तुळशीचं लग्न लावलं जातं, फटाक्यांची आतषबाजी होते, मंगलाष्टका म्हटल्या जातात आणि तुळशी वराचा विवाह मोठ्या थाटात पार पडतो. या विवाहाच्या निमित्तानं कोकणातील घरात एक आनंदाचं
आणि उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. पण आज आम्ही तुम्हाला अशाच एका तुळशी विवाहाबद्दल सांगणार आहोत, जिथं परंपरेला आधुनिकतेची आणि उत्साहाची जोड मिळाली आहे. ही दृश्य आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस परबवाडीचं. बदलत्या जगासोबत कोकणही बदलतोय याची प्रचिती या अनोख्या तुळशी विवाहातून आली. दरवर्षीप्रमाणे परबवाडीतील गावकरी या सोहळ्यासाठी एकत्र आले. मात्र यंदा या सोहळ्याला एक वेगळी दिशा देण्याची संकल्पना बाळा देसाई यांनी मांडली. इथं तुळशीसाठी ठरवलेल्या वराचं आगमन अगदी खऱ्याखुऱ्या लग्नासारखं झालं. बाळा देसाई यांच्या संकल्पनेतून तुळशी विवाहासाठी आलेल्या वर म्हणजेच वेदांत परब याला चक्क खऱ्या नवरदेवाप्रमाणे वागणूक देण्यात आली. गावकऱ्यांनी नवरदेवाला नाचत गात मोठ्या उत्साहात मंडपात आणलं. त्यावेळी महिलांनी त्याला ओव्या गाऊन औक्षण केलं. जसा मान सन्मान खऱ्या लग्नात वराचा केला जातो, अगदी इतकाच भरभरून मान सन्मान मिळाल्याचं दृश्य पाहून उपस्थित मंडळीही थक्क झाली. त्यानंतर गावकर मंडळी एकवटली, अंतरपाठ ठरला गेला आणि मंगलमय वातावरणात तुळशी आणि वराचा विवाह मंगलाष्टकांनी पार पडला. या अनोख्या आणि उत्साही सोहळ्यात परबवाडीतील सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. निलेश ओरसकर, कोकण सात लाईव्ह, ओरोस. देवगड तालुक्यातील दाभोळ येथील श्रीदेव गांगेश्वर पावणाई भावई मंदिर येथील सप्तप्रहारांचा वार्षिक अखंड हरिनाम सप्ताह भागवत एकादशी दिवशी मोठ्या थाटात आणि भाविकांच्या गर्दीत उत्साहात पार पडला. त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
त्याचबरोबर या ठिकाणी साकारण्यात आलेल्या रंगीत दिंड्यांनी भाविकांचं लक्ष वेधून घेतलं. या सप्ताहाचं खास आकर्षण होतं पावणादेवी भजन आणि नाट्य मंडळ अफजल खान वत आणि कांगेश्वर भजन यांचा भक्त प्रल्हाद हिरण्यकश्यप वत ही रंगीत दिंडी हरिनाम सप्ताहाचं खास आकर्षण ठरली. या दिंड्यांनी भाविकांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच मंदिरात सभोवतालची परिसराची सजावट देखील यावेळी करण्यात आली. हरिनाम करतो असतात. सकाळी 7 वाजता जो काय चालू होणार तो दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजेपर्यंत आज आमचं सत्र हरिनाम आमच्या गावातली जी काय दिंडी असतात ते दिंडे घेऊन या ठिकाणी येतात आणि हरिनाम सप्ताहाचा जो काय कार्यक्रम आम्ही साजरा करतो. जे काय आमच्या देवगड तालुक्यातून आज येत असलेल्या आजूबाजूचे जे काय गाव या ठिकाणी येऊन आमच्या हरिनाम सप्ताहात देवीचा दर्शन घेऊन या सप्ताहाचा आज आनंद होता. त्यामुळे आज कित्येक वर्षा पारंपरिक चालू आहे. पूर्वी सप्त्याला भारतीय दिंड्या यायच्या पण काही वर्षांमध्ये आमच्या बंद केल्या आहेत आणि आमच्या गावाच्या दिंड्या चालू असतात. सकाळी चालू होऊन सप्ताह पहाटे ऐकायला होऊन हा सप्ताह पुरा होतो. हा सप्ताह आमचा जास्त आहे आणि या आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमधील कथित गैरप्रकार आणि मतचोरीच्या आरोपांवरून महाविकास आघाडी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आक्रमक भूमिका घेतली. याच बाबत मंत्री आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली. यात त्यांनी महाविकास आघाडी आणि ठाकरे बंधूंवर गंभीर आरोप करत गळा मतचोरीचा पण पुळका व्होट जिहादचा अशी टीका केली आहे. कर्जत, जामखेड, इस्लामपूर, वांद्रे पूर्व, मुंब्रा, कळवा यात दुबार मतदार नाहीत. कल्याण, डोंबिवलीमध्ये दुबार मतदार भोईर, पाटील तुम्हाला आठवतात. मग ही नावं तुम्हाला प्रिय आहेत का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. काँग्रेसला तर लांगुल चालनाचा रोग लागलाच आहे, पण तुमची बोबडी उद्धवजी, राजजी का वळली आहे? तुम्ही बडवा आणि फटकवा म्हणताय, त्यात भोईर पाटील हिंदू मतदार आणि दलित मतदार आडनावाने बघायचं असेल तर यांच्याबद्दल तुमची भूमिका वेगळी. आणि हा मुस्लिम दुबार मतदार, थेट मुस्लिम दुबार मतदार, याच्याबद्दलची तुमची भूमिका काय? आणि म्हणून हिंदू आणि दलित मतदार आला तर त्याला वेगळा न्याय, वेगळी मांडणी, आणि मुस्लिम दुबार मतदार आला तर मूग गिळून ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका आहे. महाराष्ट्र विकास आघाडीची भूमिका आहे. हिंदू आणि दलित मतदारांच्या बाबतीमध्ये त्यांना फटकवा तुम्ही मांडणी केली आहे.
आणि मुस्लिम दुबार मतदार असतील तर त्याच्या आनंदाचे फटाके उडवा. ही भूमिका राज ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि महाराष्ट्र विकास आघाडीची काय? हिंदू आणि दलित मतदार असेल तर बडव बडव बडवा. तुम्ही भाषण करताय, नावासहित सांगताय, मतदारसंघासहित सांगताय. मुस्लिम दुबार मतदार असेल तर तो तुमचा कडवा. हे मांडू पाहताय. राज ठाकरे म्हणतात टेम्पोभर पुरावे आलेत. मग हे कुठे गेले? विरले, हवेत विरले. आणि म्हणून यांना बेनकाब करण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. हे अभियान पूर्ण राज्यभर आम्ही अगोदरही केलंय, आताही करणार, पुढेही करणार. आणि यालाच आम्ही म्हटलंय की वोट जिहाद. हा वोट जिहाद आहे. या वोट जिहादाचे समर्थक राज ठाकरेजी अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही बनू नका. उद्धवजी अजूनही विचार वापसी करा. नका राहू आमच्याबरोबर, विरोध करा, आम्हाला अडचण नाही. पण मांडणी करताना, भूमिका मांडताना, निवडणुकीत मतं मिळवताना या थरावर जाऊ नका की मराठी माणसाच्या विरोधात, हिंदू दुबार मतदारांच्या विरोधात, आडनावाने दलित मतदारांच्या विरोधात इथपर्यंत थराला जाऊन भूमिका मांडू नका. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आशिष शेलार यांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलाय. मी आशिष शेलार यांचं जाहीर अभिनंदन करतो. त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलाय. हा त्यांच्यातील अंतर्गत वादाचा परिणाम असेल असं म्हणत सडकून टीका केली आहे. मला आशिष शेलार, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय. कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे. कारण जे हे मानतच नव्हते, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय. हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम, हा परिपाक असेल. कारण आशिष शेलारनी पत्रकार परिषद घेतली, ती सुद्धा अशा मुहूर्तावरती घेतली की काल कदाचित रात्री उशिरा किंवा आज सकाळी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बिहारमध्ये घसा कोरडा करून येणार होते. ते घसा कोरडा करून आल्यानंतर आता त्यांनी हे अमृत पाजलं की काय आरोपाचं किंवा माहितीचं, हे काय कळत नाही. पण याचा अर्थ सरळ आहे की आशिष शेलारनी सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की मतदार यादीमध्ये गोंधळ आहे. आणि आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाकडे मागणी करतो तेव्हा आमचं एक वाक्य असं दाखवा की तुम्ही या मतांमध्येच सुधारणा करा. आम्ही पूर्ण मतदार यादीमध्ये सुधारणा मागतो आहोत त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट काय की कदाचित त्यांची उठबस तिथे असल्यामुळे त्यांना ती नावं मिळाली असतील. आमची उठबस तिकडे कमी आहे म्हणून आम्हाला ही नावं मिळाली असतील. त्याच्यामुळे आम्ही जी मागणी केलेली आहे ती संपूर्ण मतदार यादी सदोष आहे आणि ती सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, ही आमची मागणी आहे. पण आशिष शेलार यांचं धाडस हे कौतुकास्पद आहे. नाहीतर साधारणतः आपल्या नेत्याच्या विरोधात बोलण्याचं धाडस हे आता भाजपवाल्यांच्या अंगात राहिलेलं नाही. हा आरोप थेट त्यांनी मोदी शहांसकट सगळ्यांवरती केलेले. कारण लोकसभेपासूनचा त्यांनी घोटाळा काढलाय. म्हणजे इतरत्र ते जे जिंकलेत मोदी शहा, अगदी वाराणसी बिराणसी, त्या दिवशी संजय राऊत यांनी काढलं ते सगळं. तर म्हणजेच काय की सगळा घोटाळा त्यांनी केलेला आहे. आणि दुसरा महत्वाचा, सरकार तुमचं असताना विरोधक घोटाळे करतात म्हणजे तुम्ही सरकार चालवायला नालायकात. म्हणजे सरकार चालवायला तुम्ही नालायकात. तर हे सगळं एका दगडात आशिष शेलारांनी अनेक पक्षी मारलेले आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतोय. बांदा येथील आफताब कमरुद्दीन शेख या तरुणाला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी बांदा पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. फुलांचं दुकान लावण्यावरून वारंवार होणाऱ्या अडवणुकीतून आलेल्या नैराश्यातून आफताबनं बुधवारी 29 ऑक्टोबरला गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. यात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला होता. यानंतर गेले 5 दिवस त्याचा मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांनी नकार दिला. व्हिडिओमध्ये नाव घेतलेल्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांची होती. त्यानुसार रविवारी रात्री उशिरा 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत अधिक अपडेट जाणून घेऊयात आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांच्याकडून. तरुण आत्महत्या प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. 5 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. नेमकी याबाबतची अपडेट काय आहे?
निश्चित बांदा येथील हे आफताब शेख आत्महत्या प्रकरण आपण गेले 5-6 दिवस पाहतोय. गेले 5 दिवस त्याचा मृतदेह जो आहे तो त्याच्या नातेवाईकांनी ताब्यात घेतला नाही, कारण त्या आफताबने आत्महत्येचा प्रयत्न ज्यावेळी केला होता गळफास लावून घेण्याचा, त्यावेळी त्याने काही बांदा येथील तरुणांची नावं त्या व्हिडिओमध्ये घेतली होती आणि त्यानंतर आत्महत्येचा प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्नानंतर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. आणि नातेवाईकांनी हीच मागणी केली की जे संबंधित लोक आहेत ज्यांची नावं व्हिडिओमध्ये घेतली गेली त्यांच्यावर सर्वप्रथम गुन्हे दाखल व्हावे, कारवाई व्हावी आणि त्यानंतरच आपण मृतदेह आफताबचा ताब्यात घेऊ. गेले 5 दिवस हा मृतदेह ताब्यात घेण्यात आला नाही. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामधला हा मृतदेह 2 दिवसापूर्वी ओरोस येथे हलवण्यात आला आणि तो आज तिथे आहे. आणि याच दरम्यान आज एक महत्वाची अपडेट काय मिळते म्हणजे 5 जणांविरुद्ध काल रात्री उशिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कार्यवाही आहे ती पोलिसांकडनं सुरू करण्यात आलेली आहे. एकंदरीतच गेले अनेक दिवस हे चर्चेतलं असं एक प्रकरण ठरलंय. अगदी ह्या अल्पसंख्याक आयोगाकडनं सुद्धा या संदर्भात दखल घेतली गेली. तसेच हिंदू समाजाकडनं सुद्धा काल मागणी केली गेली आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी. कुठेतरी हिंदू समाजाला आणि त्या तरुणांना बदनाम करण्यासाठी किंवा जाणीवपूर्वक कुठेतरी हे आरोप होत असल्याचे त्यांनी म्हटलंय आणि सखोल चौकशी करावी. इतरही काही गोष्टी त्यामध्ये आहेत, कारण 8 महिन्यापूर्वी या आफताबकडनं फुलांवर पाण्यामध्ये थुंकून ते पाणी त्या फुलांवर मारल्याचा आरोप किंवा अशा पद्धतीची घटना सुद्धा बांद्यामध्ये घडताना पाहायला मिळाली होती. त्यामुळे हे सगळं एकंदरीत प्रकरण बघता हिंदू समाजाच्या माध्यमातून सुद्धा सगळ्या घटनांची चौकशी करावी. आर्थिक किंवा मानसिक दृष्ट्या जो कुठे अडचणीत नव्हता ना ह्याची चौकशी करून योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी काल हिंदू समाजाच्या माध्यमातून केली होती. आणि आज ही महत्वाची अपडेट आहे की काल रात्री उशिरा पोलिसांनी त्या 5ही जे तरुण आहेत बांदा इथले त्या 5 जणांवर गुन्हा दाखल केलाय. त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी हे गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती बांदा पोलिसांकडून देण्यात आली आहे. विनायक, गेल्या 5 दिवसांपासून त्यांचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला नव्हता. जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही हा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका कुटुंबियांनी मांडली होती. मात्र आता हे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यानंतर या कुटुंबियांची काही भूमिका आपल्या समोर आलेली आहे का? निश्चित त्यांची भूमिका आपल्यापर्यंत आली नाही. मात्र पोलिसांनी हे कारवाई करत असतानाच मृतदेह ताब्यात घेण्याच्या अटीवर ज्या पद्धतीची कारवाई कुठेतरी केलेली दिसते किंवा जे नातेवाईक आहेत त्यांची मागणीच होती की संबंधित जे आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यानंतर आपण मृतदेह ताब्यात घेऊ. त्यांच्या नातेवाईकांशी जरी संपर्क झाला नसला तरी तिथल्या बांद्यातल्या काही त्यांचे जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क झाला. मृतदेह ताब्यात घेण्यासाठीची प्रक्रिया सुरू झाल्याचं कुठेतरी समजतंय. याबाबत पोलिसांना पण विचारण्यासाठी आम्ही फोन केला होता, पण त्याबद्दलची माहिती अद्याप मिळालेली नाही. पण निश्चितच त्या कुटुंबियांची जी मुख्य मागणी होती ती 5 जणांवर गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर कारवाई करावी ही होती. आजच्या क्षणाला पोलिसांकडनं त्यांची मागणी ही पूर्ण होताना दिसते. त्यामुळे निश्चितच तो मृतदेह स्वीकारण्यासाठी हालचाली होताना पण दिसत आहेत. धन्यवाद विनायक, तू दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुझ्याकडून या संदर्भातले अपडेट जाणून घेत राहू. धन्यवाद. सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकावर कोकण रेल्वे संघर्ष समितीच्या मागणीनुसार थांबा मिळालेल्या मरुसागर एक्सप्रेसचं स्वागत करण्यात आलं. यावेळी कोकण रेल्वे संघर्ष आणि समन्वय समितीचे अध्यक्ष प्रकाश पावसकर, जिल्हा समन्वयक नंदन वेंगुर्लेकर, सचिव अजय मयकर, कसाल सरपंच राजन परब, रानबांबुळी सरपंच परशुराम परब, गावराई सरपंच सोनल शिरोडकर, तळगाव सरपंच लता खोत यांच्यासह सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन अध्यक्ष आपा मांजरेकर तसेच MITM महाविद्यालयाचे प्राचार्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रेल्वेचं जोरदार स्वागत करत या रेल्वेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर श्रीफळ वाढून या रेल्वेला सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकावरून रवाना करण्यात आलं. रेल्वे समन्वय संघर्ष समितीचा समितीचा रेल्वे संघर्ष समन्वय समितीचा आमच्या सर्व एकजुटीचा. आपण आता सर्व सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनवर आहोत. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आणि रेल्वे संघर्ष समिती यांनी काही गाड्यांची मागणी केलेली होती. सिंधुदुर्ग हे
खरं म्हणजे मध्यवर्ती आणि जिल्हा मुख्यालयाच्या बाजूला असलेलं रेल्वे स्टेशन आहे आणि या रेल्वे स्टेशनवर काही लांब पल्ल्याच्या गाड्या थांबाव्यात अशी ह्या सगळ्यांची मागणी होती आणि या मागणीला आता मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे। मरुसागर एक्सप्रेस ही ट्रेन आहे, तिला थांबा या सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकावर मिळालेला आहे आणि आत्ता ही पहिलीच ट्रेन ही आज इथे चालू झालेली आलेली आहे आणि तिचं स्वागत या संघर्ष समितीच्या माध्यमातून जोरदार करण्यात आलेलं आहे। श्रीफळ वाढवून त्याचप्रमाणे या ट्रेनला हार अर्पण करून पुष्प अर्पण करून आणि त्याची पूजाही करण्यात आलेली आहे। आपल्यासोबत या संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रकाश पावसकर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया। बरेच जण आहेत, त्या सगळ्यांशी चर्चा करूया। त्यामध्ये आपले या संघर्ष समितीचे अध्यक्ष जे प्रकाश पावसकर आहे त्यांना आपण विचारूया। पावसकर साहेब, आज तुमची काय भावना आहे? आम्ही कोकण रेल्वे समन्वय आणि संघर्ष समिती गेले 2-3 वर्ष या विविध मागण्यांसाठी आम्ही झटत आहोत। आमची संघटना वेळोवेळी पहिल्यांदा आम्ही उपोषण कलेक्टर कचेरीसमोर केलं, त्याच्यानंतर आम्ही MD साहेबांना जाऊन भेटलो, त्यांना सविस्तर निवेदन दिलं आणि ज्या काही प्रत्येक स्टेशनवरच्या गरजा होत्या त्या आम्ही सांगितल्यात, त्या आम्ही करून घेतो आहोत। पण आमची मेन जी मागणी होती की लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या 16 गाड्या रत्नागिरीहून सुटल्या की सिंधुदुर्गात न थांबता पुढे जातात, त्या गाड्यांपैकी आम्ही काही गाड्या म्हणजे त्याचा एक आम्ही अभ्यास पूर्ण एक चार्ट तयार केला होता, तो चार्ट आम्ही CMDना दिला, तो चार्ट आम्ही त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांना दिला आणि या ज्या मागण्या आहेत आमच्या, त्या मागण्यातल्या ज्या गाड्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत। कारण हा जर जिल्हा पर्यटन जिल्हा असेल आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच या बाहेरून येणाऱ्या गाड्यांना जर थांबा नसेल तर पर्यटक येतील कसे आणि जातील कसे? त्याशिवाय येतं 2 मेडिकल कॉलेज आहेत, अनेक कॉलेजेस आहेत, इथं जिल्हा ठिकाण आहे, कलेक्टर बसतात, पोलीस अधिकारी बसतात, मग त्यांच्या सोयीसुविधासाठी कोण काय करणार? आमचं तर असं आमचा आरोप होता की सिंधुदुर्ग स्टेशनवर पूर्णतः दुर्लक्ष सगळ्याच लोकांचं, मग अधिकारी असतील, राजकारणी असतील, सगळ्यांचंच दुर्लक्ष होतं। पण गेली 3 वर्ष आम्ही सतत या ठिकाणी आंदोलनं, मागण्या, उपोषणं करून आम्ही धरणे आंदोलन केलं, लक्ष वेधून घेतलं, त्याच्यातनं आम्हाला बऱ्याच गोष्टी मिळत आहेत। आणि त्यानंतर आम्ही खासदार राणेसाहेबांना सुद्धा निवेदन दिलं होतं, त्यामध्ये सुद्धा आमच्या सविस्तर मागण्या होत्या। आम्ही नितेश राणे पालकमंत्री त्यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं, त्यांनी आमच्या बरीचशी माहिती घेतली, काय कुठच्या गाड्या कुठे थांबल्या तर काय होईल सगळं आम्ही त्यांना डिटेलमध्ये दिलं आणि त्यांनीसुद्धा आम्हाला मदत केली आणि आमच्या या संघटनेचा खरा विजय आहे। कारण गेली एक वर्ष कोण मागत नव्हतं, कोण देत नव्हतं, परंतु आता आम्ही भूमिका बदललेली आहे। याच्या पुढीलसुद्धा ज्या ट्रेन असतील, ज्या आवश्यक गोष्टी असतील त्या आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही निश्चितच करून घेऊ। आम्हाला ज्या लोकांनी जे आमच्या आंदोलनाच्या वेळी स्थानिक लोकांनी म्हणा किंवा इतर लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्याच्या जोरावरच आम्ही हे सगळे करू शकतो आहे। त्यामुळे मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो, पत्रकारांना धन्यवाद देतो, त्यांनीसुद्धा आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी मदत केली आहे आणि त्याच सगळ्या या गोष्टीतूनच हे सगळं निर्माण होत आहे। एक आता आमचे प्रश्न सुटत जातील आणि आम्ही खंबीरपणे त्याचा पाठपुरावा करू, एवढंच मी सांगू इच्छितो। धन्यवाद। जय कोकण रेल्वे समन्वय संघर्ष समितीचा। सिंधुदुर्ग मालवण तारकर्ली असा रेल्वे मार्ग व्हावा यासाठी प्रयत्नशील आहोत अशी माहिती कोकण रेल्वे संघर्ष आणि समन्वय समितीचे जिल्हा समन्वयक नंदन वेंगुर्लेकर यांनी दिली। तसेच याबाबत रेल्वे मंत्र्यांची भेट घेणार असल्याचं ते म्हणाले। आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव माडेश्वर यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय। कोकण रेल्वे संघर्ष समितीच्या माध्यमातून या सिंधुदुर्गच्या जे मुख्य आहे या ठिकाणी रेल्वे थांबावी, त्याचप्रमाणे या ठिकाणी बुकिंग सिस्टीम ही बंद होती कोरोनानंतर, ती सुरू करावी यासाठी प्रचंड प्रयत्न झाले आणि 15 ऑगस्टला मला वाटतं हे सुरू झालं, बुकिंग सुरू झालं आणि आता PRS बुकिंग सुरू झालं आणि आता रेल्वेही इथे थांबली आहे। आपल्यासोबत या संघर्ष समितीचे अजूनही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया। तुम्ही काय सांगाल ह्या सगळ्या संदर्भात आणि आपल्या अजून काय काय मागण्या आहेत? सर्वप्रथम कोकण रेल्वेचे CMD त्यांचे आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतो की आमच्या पाठपुराव्याला, आमच्या मागणीला त्यांनी सकारात्मक पाठिंबा दिला आणि एकूण 16 ज्या गाड्यांची मागणी केलेली त्यापैकी 4 गाड्यांची त्यांनी पूर्तता केलेली आहे। 2 गाड्या सिंधुदुर्ग स्टेशनला थांबणार आहेत आणि 2 गाड्या कणकवली रेल्वे स्टेशनच्या।
फक्त सिंधुदुर्ग स्टेशनच्या बाबतीत जर विचार करायचा असेल तर आमच्या अजूनही काही प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत, ज्या गेल्या 1.5 वर्ष आम्ही त्यांच्याकडे लेखी, तोंडी आणि सगळ्या माध्यमातून अगदी रेल्वे मंत्र्यापर्यंत आम्ही मागण्या केलेल्या आहेत। त्यामध्ये प्रमुख गोष्ट आम्हाला सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनवर सरकता जिना हा अत्यावश्यक आहे। त्याशिवाय जे 2 ओव्हरब्रिज आहेत चालून पलीकडच्या ट्रॅकवर जाण्यासाठी, तर दोन्ही ठिकाणी लिफ्ट आम्हाला आवश्यक आहे। तिसरा महत्त्वाचा भाग कस्टमर लॉन, करमळी असेल, थिवीम असेल किंवा मडगाव, जवळपास 80 लाख रुपये खर्च करून प्रवाशांसाठी त्यांनी AC वातानुकूलित तिथे कस्टमर लॉन केलेला आहे। एका वेळेला 100पेक्षा जास्त प्रवासी तिथे बसू शकतात। आमची मागणी आहे की किमान 50 तरी प्रवासी बसण्या इतपत 50 लाख रुपये खर्च करून कस्टमर लॉन सिंधुदुर्गातलं जिल्ह्यातील पहिला हा आमच्या ह्या सिंधुदुर्ग स्टेशनला झाला पाहिजे। याशिवाय सध्या सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला फक्त 3 रेल्वे ट्रॅक आहेत। आपण जर आत्ता पाहणी केली तर आमची मागणी आहे की अजून 2 रेल्वे ट्रॅक याच रेल्वे स्टेशनवर सुरू झाले पाहिजेत। त्याही शिवाय आमची भविष्यातली एक मोठी मागणी आहे की वैभववाडी कोल्हापूर हा लवकरच रेल्वे मार्ग होणार आहे आणि सावंतवाडी बेळगाव त्याच धर्तीवर सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनपासून तारकर्ली मालवणला जोडणारा सुद्धा एक नवीन रेल्वे मार्ग ह्या आमच्या जिल्हा संघटना आणि आमची ही सिंधुदुर्ग रेल्वे संघटना ह्या दोघांच्याही माध्यमातून आमची प्रमुख मागणी राहील। आणि या बाबतीमध्ये लवकरच आम्ही माननीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेब यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे मागणी संदर्भात। त्यांचा वेळ आम्ही मिळाला की आमचं शिष्टमंडळ दिल्लीमध्ये जाऊन ह्या नवीन रेल्वे मार्गासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत। शेवटची मागणी की PRS जशी सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला सुरू झाली आहे, अजूनही 2 रेल्वे स्टेशनला भविष्यामध्ये वैभववाडी आणि दुसरं नांदगाव, कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मार्केट यार्ड आणि इतर चांगल्या काही गोष्टी सुरू होणार आहेत, तर त्या दोन्ही ठिकाणी सुरू व्हाव्यात। सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनचं आजचं कलेक्शन 7 लाख रुपये आहे आणि ते येणाऱ्या काळामध्ये 12 ते 15 लाख होईल आणि सिंधुदुर्गातलं जास्त कमवून देणारं रेल्वे स्टेशन हे आमचं सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन असेल, याबद्दल अजिबात शंका नाही। धन्यवाद। सर, पाहता सर्व ह्या गोष्टीला खुश आहेत, बऱ्याच गोष्टी होत आहेत। खरं म्हणजे संघर्ष केल्याशिवाय आणि एकत्र आल्याशिवाय काही मिळत नाही आणि आता सर्वजण एकत्र आल्यानंतर आता प्रत्यक्ष ज्या मागण्या आहेत त्या मान्य व्हायला लागलेल्या आहेत। लहू महाडेश्वर कोकण साठी सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। नितेश राणेंसह 2 निर्दोष, संतोष परब हल्ला प्रकरण, केबल चोरी रॅकेटमधील एक जेरबंद आणि आत्महत्या प्रकरणी गुन्हे दाखल। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।